नमस्कार, माझ्या चॅनल तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला चेवण्याची भजी बनवून दाखवते. हे बघा, हे चेवण आहे. हे बघा, हे असं बारीक मासा असतं. आता आपण धुवून घेऊया. त्याला काही साफ करायची गरज नाही, त्यात काही घाणगुण नसते. त्यामध्ये काही बारीक सुरीक असेल ते काढून घेते मी. कचरावर नाहीच आहे. एकदम साफ सुथरा आहे. उभा चिरलेला कांदा घेतलाय, मिरची, हे मीठ आहे, मीठ घेतले, हळद पावडर घेतली, हा तिखट मसाला घेते, हे लिंबू घेतले, ही कोथिंबीर घेतली, हे तांदळाचे पीठ घेतले, हे बेसन घेतले, ते मिक्स करून घेते. आता मिक्स करून झालेलं आहे. ते जेवण टाकून घेऊया. हे हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचं. जास्त मोडायचं नाही, म्हणजे तिथे बारीक होऊन जाईल. लावून झाले. आता भजी बनवून घेऊया. तेल ओतून घेते. आता तेल आपलं तापले. आता भजी सोडून घेऊया.
जेवणाचे भजी तयार आहेत.